शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे। या दोन नेत्यांमध्ये सुमारे 40 मिनिटे चर्चा झाल्याची माहिती मिळते। मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट घेतल्याची शक्यता आहे। येत्या 12 नोव्हेंबरला एमसीएच्या अध्यक्षपदाची निवडणूक पार पडणार आहे। त्या निवडणुकीसाठी ही भेट असण्याची दाट शक्यता आहे। या भेटीआधी वानखेडे स्टेडियमवर विविध नेत्यांमध्ये सुमारे 1 तास चर्चा झाली होती आणि त्यानंतर जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे। तर शरद पवार आशिष शेलारांची भेट झालेली आहे आणि या भेटीनंतर जितेंद्र आव्हाड यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली। मुख्यमंत्री फडणवीसांसोबत त्यांनी जवळपास 40 मिनिटे चर्चा केलेली आहे। आगामी एमसीए निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भेट घेतल्याची दाट शक्यता व्यक्त केली जाते।